नामाची वेळ झाली. आम्हाला जायचं काशीला, पाणी घालायचं तुळशीला, गुज बोलायचं रुक्मिणीला, हार घालायचं विठ्ठलाला. हरा हरा चक्रपाणी झाली जीवाची समाधानी. चला चला मारुती रथ उठा उठा मारुती, चला रामाच्या सोबती. रथ झुकून उभा केला, चला सारथी व्हायला. लक्ष्मण बोलावितो, राम तुमची वाट पाहतो. तुका म्हणे शरणगता होतो रामाच्या सेवका.